तर मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला, आणि कमेंट करा आणि कुठून बोलताय हेही सांगा. लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला, कमेंट कुठून बोलताय हेही सांगा. लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. 1 तासच असणार आहे लाईव्ह आपलं, लवकरात लवकर जॉईन व्हा त्यासाठी. डबल टॅप करा मंडळी कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला, कमेंट करा कुठून बोलताय हेही सांगा. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला आणि लाईव्हला जॉईन व्हा. आपल्या कोकणातलं चॅनल आहे आपल्या, आणि जॉईन व्हा. हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज कमेंट पण करा. धुमकत धुमकत उभा नटरंग नटरंग. म्हणजे जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला, कमेंट करा कुठून बोलताय हेही सांगा. मंडळी लवकरात लवकर कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला, आणि खैले असं आहे कोकणातले असं आहे काय नक्की सांगा. कैसून बोलताय ह्याही सांगा. कोकणातले असं तर कमेंट करा. गमू माहेरला जाते हो नाकवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा. गमू माहेरला जाते हो नाकवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो हैया हो. काय मंडळी कोकणातल्या कोणी आहे का कोकणातलं? बघा मंडळी तुम्ही तर कमेंटच करत नाहीये, त्यामुळे मला असं झोप येते. बोरिंग बोरिंग आहात तुम्ही, कमेंट नाही करत, काय नाही करत.
सागरी किनारा, ओल्या नदीत वारा. मंडळी जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा. लाईक केलं आहे, कोणी लाईक केलं आहे सांगत नाही आहात. मंडळी डबल टॅप करा. त्या दिवशी मी एक रील बघितलं, त्याच्यात जी एक खराब कंपनी असा जो विषारू वायू बनतं ना तर पाण्यात सोडतं, म्हणजे प्लॅस्टिक सारख्यात असता आणि ती म्हणजे नष्ट होऊ शकत नाही. तिला कुठल्या राज्यातली आहे ती मला माहिती नाही, पण ती कंपनीला बॅन केलंय आणि ती कंपनी आपल्या कोकणात इली आहे मंडळी. तर एवढा म्हणजे दुसऱ्या देशातनं होय जा ना, दुसऱ्या देशातनं पण बंद करून आपल्या इंडियात येतात, आपल्या कोकणात येतात. आणि जर आपली ती दूषित एवढी भयानक म्हणजे रासायनाची कंपनी असा, तर विशाल दादा म्हणतायत हाय सिंगर. हॅलो. तर किती आपलं नुकसान होऊ शकतं. लाईक डन हो, धन्यवाद धन्यवाद. स्वागत आहे तुमचं. कुठून आहात विशाल दादा? विशाल दादा तुम्ही कुठून आहात आम्हाला कळावे. कुठून? आम्ही आहोत कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे दादा मी, कोकणातली, कुडाळ तालुक्यातली. तुम्ही कुठले आहात? आपण माझं लाईव्ह चालू आहे जम्मूवरून माझं लाईव्ह चालू आहे. थेट जामखेडवरून. ओके, थेट जामखेडवरून तुम्ही इकडे आलाय का? धन्यवाद धन्यवाद, खूप खूप धन्यवाद दादा, स्वागत आहे तुमचं. असेच आमच्या लाईव्हला थेट जामखेडवरून येत जा. याल नव? हो ना. हाय सुनीता ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. लाईक डन केला आहे सुनीता ताईंनी, थँक्यू सो मच सुनीता ताई. सब डन, ओ थैंक यू, सब डन कर दिया. और एक बात कहना चाहूँगी आपसे विशाल भाई, प्लीज तुम्ही जे चॅनलला सबस्क्राईब केलंय तिथं जाऊन थोडे 1 घंटेवाला बेल आहे त्याला पण ऑन करा, जेणेकरून माझ्या लाईव्हच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. व्हिडिओज टाकते, ब्लॉग टाकते, त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील थेट जामखेडमध्ये. जम्मू काश्मीरवरून थेट जामखेडवर येणार बघा. जामखेड कुठे आहे दादा? कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे मला माहिती नाही, सांगा हा. तर म्हणजे डबल टॅप करा, कोकणची माणसं साधी बोल. 10 लाईक्स प्लीज. हा टिंग, हा चालेल. अहिल्यानगर, ओके, अहिल्यानगर वरून बोलताय का? वा वा वा. जेवलात का दादा? चहा पाणी झाला, नाश्ता? मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा. एवढा लवकर जेवण नाही, काय काय लोक जेवतात ना, म्हणून विचारलं. आता लाईव्ह माझा 1 तासाच असेल, मग परत 10 वाजता कुठे मी लाईव्ह घेणार विचारायला, म्हणून आताच विचारलं जेवलात का सर्व. मी कोकणातली आहे दादा, कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. या आलात का कधी कोकणात? डबल टॅप करा. विशाल दादा म्हणतायत हो का? हो दादा, विशाल दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला आणि जॉईन व्हा आपल्या चॅनलला. माझ्या चॅनलवर कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ आहेत, तसेच शॉर्ट्स देखील आहेत माझ्या लाईफमधले. तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. सध्या मी जम्मू काश्मीरला आहे, तर जम्मू काश्मीरमधलेही टुरिस्ट प्लेस आहेत. तर प्लीज
10 लाईक प्लीज मंडळी. विशाल दादा म्हणतो नाही आलो, पण आता येणार आहे बायकोला घेऊन फिरायला. हो विशाल दादा, नक्की या. बहिणींना घेऊन या, कारण पावसामध्ये आलात ना तर खूप छान, कारण खूप छान व्ह्यूज असतात. तुमची मिसेस खूप काय म्हणतात ती, खुश होईल कोकण बघून. विशाल दादा म्हणते जम्मू काश्मीरला काय करताय. विशाल दादा, जम्मू काश्मीरला माझे मिस्टर आहेत, त्यामुळे मी त्यांच्यासोबत आहोत. आम्ही विथ फॅमिली, मुली, 2 मुली, मी आणि माझे मिस्टर. या जम्मू काश्मीर पण फिरायला या. म्हणजे डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला, कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा. हो का, येस येस. तेरा प्यार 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 हुक्का मार. मंडळी डबल टॅप करा. फाईव्ह डबल टॅप, पण बोलतायत दोघच. हे बाकीचे करणारे बघतायत फक्त मला काय. विशाल दादा मध्ये आर्मी मध्ये आहेत का. हो दादा, विशाल दादा आर्मी मध्येच आहेत. डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. बर. बाकी दादा काय म्हणतंय, तुमच्याकडे थंडी वगैरे आहे का. 7 बज गए, 7:15 बज गए. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. संतोष कुमार मध्ये हाय वहिनी. हाय सुयश, आहे तुझं माझ्या चॅनलला. कसा आहेस, कसो आहे बाबा तू. मंडळी डबल टॅप करा. सुयश प्लीज डबल टॅप. काय करतो सुयश. डबल टॅप करा मंडळी कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. किती वेळ लावताय, लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी. आम्हाला पण कामं आहेत बाकीची पण. सागर दादा म्हणतात हाय प्रीतिया. हाय सागर दादा, नमस्कार, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. कसा आहेस, कालवा खातोस की नाही. कालवा खातोस की नाही. इकडच्या माशांक पण बघून ना भीती वाटतं. म्हणजे ना इकडे जम्मू काश्मीरमध्ये मी असे, त्यामुळे सागर दादा ये कालवा खायला नको बघा, कशी लागतात काय माहिती. संतोष कुंभार, तू कशी आहेस. सुयश मी मस्त आहे. शाळेतून जाऊन आलास. आंबट तिखट, ये खायला आंबट तिखट. आंबट तिखट असतात ना. तोंडाला पाणी आलंय, पण कसं लागतात काय माहिती, पण खाल्ल्यावर समजलं असतं कशी लागतात ती. मी ते कुबे असतात ना ते खाल्लेत, कुबे. जेवढं झाला म्हणजे काय, जेवण झाला. आमचा नाही झाला, तुझा झाला जेवण. जेवण झाला काय. अरे बिग बॉस बघताय की का नाही. विशाल दादा म्हणतायत हाय. मंडळी तुम्ही कोण कोण बिग बॉस बघताय. विशाल दादा, सुयश, सागर दादा, तुम्ही बिग बॉस बघता का, बोला आता. विशाल दादा तुम्ही बोला, कोण कोण बिग बॉस बघतं. माझी आठवणी येता तुका. होय सुयश, माका तुझी खूप आठवण येता. मग विचार मम्मी, मी सकाळी आम्ही तुझी आठवण काढत होतो. सुयश आमचं लाईव्ह घेता, हाय म्हणता, हाय वहिनी म्हणता आणि जाता. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. सागर दादा म्हणते कुबे खायला मस्त लागतात. हा
पण ते ना मे महिन्यात वगैरे गावतात, जेव्हा पाणी आटतं ना नदीचा तेव्हा गावतात. विशाल दादा 8 नंबर आहे, 8 नंबर. तून आसा. ओके, परीक्षा चालू असा. अरे बापरे, खयचो पेपर होतो? पेपर खयचो होतो सुयश? मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला, कोकणातल्या छान छान व्हिडिओ पहा. सागर दादा म्हणते नाही, मी नाही बघत बिग बॉस. बिग फिक फुस फिकफुस. मला पण अजून कोणाला असं वोट करायला आवडत नाहीये, म्हणजे असं कोण अजून फेवरेटच बनलं नाहीये. होय, होय कर, मी या बघतोय. ओके, तू बघतस? अरे बापरे, सुयश आमचं बघता बिग बॉस. वा, कोण आवडीचा आहे तुझा बिग बॉस मधला? सागर दादा म्हणतात लाईक डन. थँक्यू सागर दादा. काय बिग बॉस मधला फेवरेट कोण असा तुझा बिग बॉस मध्ये? सागर दादा म्हणते तू जा बिग बॉस मध्ये. वोट करतालाय मी बिग बॉस मध्ये जाऊन? सागर दादा, मी बिग बॉस मध्ये गेलाय तर वोट करतालाय काय? अप्सरा, माका जाऊचा कोकणात 25, 26, 27 तुका येतल्या का? अप्सरा, मी कधी मी असे अडे जम्मू काय करू? पोरांची आता परीक्षा येतली मार्च मध्ये, कसा येऊ? तू ह्या महिन्यात चाललंस मा? सुयश म्हणतोय मराठी, मराठी बिग बॉस. ओके, पेपर मराठी आहे काय? सागर दादा म्हणतात कराटला काय? कराटला. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं, आणि जो कोण कोण बिग बॉस बघते आणि त्याचा फेवरेट कोण आहे मला कमेंट मध्ये नक्की सांगा, मग मी सांगणार माझा फेवरेट कोण आहे. सुयश, तुझा मराठी बिग बॉस मध्ये फेवरेट कोण असा? कोणाक वोट करतलस तू? अप्सरा, तुझं सांग ना फेवरेट कोण आहे? मी करत्याला वोट. तुला वोट तुझा बिग बॉसला. ओ माय गॉड, बिग बॉसला जायला सांगते. रितेश भाऊंना सांगा ना मला बिग बॉस मध्ये घ्यायला. माका घेणतच नाही बिग बॉस मध्ये, म्हणतले या कोकणातला असा भांडखोर असा, पण घेणतच नाही. सुयश तिया सांगत रितेश भाऊ माका घेऊ. करताला मी पण वोट. ओके सागर दादा, तू करतलस वोट तर मी जाते बाबा. खूप जण वोट करता, ह्याचं लाईव्ह वोट करू जमणार नाही तुमका कोणाक, आणि माका वोट करतला. छी, डॅम्बिस साली सगळी. एक पहिल्या फेरीतच आउट करून टाकशात माका. दुसऱ्या दिवशी नॉमिनेशन गेलंय घरात, संध्याकाळी माझा नॉमिनेशन जाईल. अप्सरा म्हणते माका कोणच नाही जात गो माय बिग बॉस. ओके, कोणच नाही आवडत, पण नाही अजून कोणच आवडत त्याच्यात असं हार्ट टचिंग असं वाला कोणच नाही. जे का आपण चांगलो ह्या करी असं कोण नाही एवढं. गेल्या वर्षीच म्हणजे बिग बॉस 5 मध्येच मजा येलेली. बिग बॉस सीझन 5 मध्ये खूप छान मजा आलेली. म्हणजे एकमेकांना अशी भिडलेली लोक, आणि आताची काय करतायत, घाबरतायत थोडीफार. सागर मी सांगू रितेश सरांना फोन करून? हो हो, रितेश दादांका तुम्ही फोन करून सांगा की वाईल्ड एंट्री मध्ये माका घेऊ. वाईल्ड कार्ड एंट्री मध्ये. तुमचा लाईव्हला वोट नाही जमते आणि बोलत्याले जा बिग बॉस बिग दोसले. तेच ना, माझ्या लाईव्हलाच इथं वोट करत नाही आणि मला सांगतात बिग बॉस मध्ये जायला. कोकणातला माणूस असे बिग बॉस मध्ये गेलाय तर इतक्या लवकर पाठी येऊचंही नाही, जोपर्यंत फिनाल्यामध्ये जाणं नाही जाऊ सर. फक्त तुम्ही वोट करू घया. माका असं वाटतं की जर कोकणातल्या माणसांका आपली अख्खी मुंबई वोट करीत, माका असं वाटतं. काय म्हणताय मंडळी? जर एखादं आपलं कोकणातलं माणूस असेल तर तुम्ही वोट करू शकता का? फेवरेट ही कोणतो करण आहे तो डोक्याने खेळतोय.
मला असं वाटतं. करण जो आहे तो खूप छान डोक्याने खेळतोय. बाकीचे आहेत ते थोडंसं सॉरी सुयश म्हणतोय, "हाय वहिनी." हाय सुयश. प्लीज डबल टॅप कर. गेल्या वर्षी होती की कोकणची चेडू. हो, कोकणातला होता चेडूता. कोकण हार्टेल गर्ल. यावर्षी पण कोणाला तरी कोकणातलं जायला पाहिजे होतं यार. मला पाठवलं असतं तर. छी! माझे फॉलोवर्स नाही ना. माझे सबस्क्रायबर नाही, फॉलोवर्स नाही. सुयश म्हणता, "खुशीपरी काय करतात?" खुशीपरी अभ्यास करतं दुसऱ्या खोलीत. अप्सरा म्हणते, "मी जात्याला मला काम असत्याला गो बाय." ओके, ओके. जातंय तू. जा, जा, जा अप्सरा. काळजी घे स्वतःची. आणि बिग बॉसमध्ये गेलंस की मला फोन कर. ओके. ड्युटी ऑन आहेस का? ओके अप्सरा ताई, प्रियांका ताई, काळजी घे. अप्सरा ताई पोलीस आहेत. बैड कमेंट इधर करने का नहीं. बैड कमेंट इधर करने का नहीं, ओनली अच्छे अच्छे कमेंट करने का, नहीं तो यह अप्सरा ताई जेल में डालने का, फिर रोने का नहीं. डबल टैप करने का, नहीं तो ये दीदी जेल में डालने का. प्लीज करने का डबल टॅप. 10 लाईक प्लीज. 10 लाईक प्लीज. मंडळी डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कुठून आहात हेही सांगा. अप्सरा गेली. अप्सरा तरी गेलीस का तू? सुयश म्हणते, दादा विचारून जाऊ वया होता बिग बॉस मध्ये. दादा विचारून दादा माका सांग आत्ता पाठवीत, पण माका बिग बॉस मध्ये घेऊ नको. काय रे सुयश? पुढच्या वर्षी तू आणि मी जाऊया हा. नमस्कार राहुल दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. लातूर MH24 स्वागत आहे दादा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला प्लीज डबल टॅप करा. सागर दादा मध्ये सेटिंग करतो मी रितेश सर ना सांगून. ओके सागर दादा पाठव. मी जाते बिग बॉस मध्ये जाऊन. कसली भांडेच ती बघ. मेल्यानू माका असा बोलतास, वसाड पडो तुमच्या तोंडार. असं म्हणत आहे ना. योर सचिन. नमस्कार सचिन दादा, स्वागत आहे. हसताय का तुम्ही? मला सगळे बिग बॉस मध्ये पाठवतायत बघा. आता मी माझी बॅग गुटाळून चालली बघा बिग बॉसला. तुमचं कोण फेवरेट आहे सचिन दादा? सचिन दादा तुमचं कोण फेवरेट आहे? लवकरात लवकर सांगा हा, तुमचं कोण कोण फेवरेट आहे? माका काय विचारता ओ सचिन दादा? तुमकाच विचारतय कोण फेवरेट असा तुमचो बिग बॉस मधलो कंटेस्टंट. संतोष जाधव म्हणतायत नमस्कार. संतोष दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. शुभ संध्याकाळ सर्वांना. सचिन दादा तुम्हालाही शुभ संध्याकाळ. अप्सराताई म्हणते साधी बोळी नसत्याले पक्का नारळ फिरवत्याले कोकणची माणसं. येस, नारळ फिरवत्याले आमच्याशी नडायचं नाही ले. हो चालेल. सुयश म्हणतोय हो चालेल. सुयश तुझं सांग ना फेवरेट कोण असा बिग बॉस मधला? राज कर. नमस्कार ताई, कशी आहेस? नमस्कार राजदादा, स्वागत आहे तुमचं. कसे आहात तुम्ही? खूप दिवसांनी आलात माझ्या लाईव्हला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा आणि प्लीज बिग बॉस मधील तुमचं फेवरेट कोण याचा आन्सर नक्की द्या. संतोष दादा म्हणते मग कोणाक विचारू खया? काय विचारू खया?
संतोष दादा काय विचारताय तुम्ही? म्हणजे डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला, कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा. आणि राजदादा म्हणतायत हो नेमकं तुमचं लाईव्ह ऑन असताना ऑन नसायचो. हो का दादा, म्हणून तुमची भेट नाही झाली आमच्या बरोबर. प्लीज सर्वांनी मला सांगा, बिग बॉस मधील तुमची फेवरेट कंटेस्टंट जोडी म्हणजे कोण आहे? जोडी नाही, कंटेस्टंट कोण आहे नक्की मला सांगा आणि कमेंट करा. आणि बिग बॉस कसं वाटतंय, खेळ कसा वाटतोय, आणि जी गोल्डन चावी आहे ती कोणाकडे आहे तुम्हाला माहिती आहे का? गोल्डन जी चावी आहे ती कोणाकडे आहे मला सांगा लवकरात लवकर. गोल्डन की किसके पास है भाई? सचिन भाऊ बोलता मा का काय विचारता? त्यांका विचारते की सचिन दादा म्हणते आमचा बिग बॉस घरीच असा आपली बायको. बायको तुमची तर लग्नच नाही झालंय सचिन दादा, तुमचं तर लग्नच नाही झालंय. ती होम मिनिस्टर आहे, बिग बॉस नाहीये, होम मिनिस्टर आहे ती. किशोर दादा म्हणते जय कोकण जय चाकण. हे चाकण नाही, कोकणच. जय कोकण जय महाराष्ट्र. राजदादा म्हणते कोणतीच नाही आणि आवडत पण नाही आणि वेळ पण नाही बघायला, मला तर माहित पण नाही त्यात कोण कोण आहे. मागच्या वेळीचं खूप छान होतं, यावेळीचं एवढं काही हेच नाही, म्हणजे असं कोणात अशी भिडण्याची ताकद नाही आहे एकमेकातनी. अप्सराताई म्हणतायत कसा नारळ फिरवतले माका सांगूस थोडा, माका फिरवचो हाय गो. अरे बाय म्हणजे तुका फिरवचो नारळ, कोणावर फिरवतलं बाय? नाही तर मग सांगतला तुम्ही की कोकणची ताई होती तिनं सांगितले. सचिन दादा म्हणतात अरे हो ना विसरलोच. म्हणजे तुमचं लग्न झालंय? खोटं बोलते का दादा? खरं सांगा, लग्न झालंय की नाही तुमचं? तुमच्या लाईव्हवर तर सांगितलेलं नाही झालंय आमच्यासाठी पोरगी बघा म्हणून. चला तुमचं कॅन्सल, डील कॅन्सल. संतोष दादा म्हणताय ते माका पण नाही ठाऊक. अरे वा, बिग बॉस मध्ये कोण आवडतंय ते कोणालाच नाही माहिती. चावी तर टाळ्याकडं असतात. टाळू नाही, हातात फक्त गोल्डन चावी असा, सोन्याची चावी. बाकी ती खय गेली काय गेली भूल चेष्टा झाली वाटतं. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. आणि तुमचं सांगा बिग बॉस मधील फेवरेट कोण आहे? कोल्हापूरची आहे की नाही? कोल्हापूरच्या अप्सर म्हणते हो अनुष्काकडे आहे गोल्डन की. येस, अनुष्काकडे आहे का? योर सच नाही झालाय खरंच, कॅन्सल नका करू. ओय माय गॉड. आता मला दुसरं एक संस्था ओपन करायची आहे. आता मी काय ते यूट्यूब वगैरे सगळं बंद करणार आहे आणि लग्न जमवायची संस्था चालू करणार आहे. कारण मला तर लाईव्हवर हेच सांगतात की आमच्यासाठी पोरगी बघा, आमच्यासाठी पोरगी बघा. तर आता ते पोरगी बघायचाच कार्यक्रम सुरू करायला पाहिजे. विचारायला पाहिजे की तुमच्याकडे पोरी आहेत का, तुमचा मुलगा लग्नाला आहे का? लग्नाळू बाय बी लग्नाळू. सचिन दादा होईल होईल होणार तुझं लगीन होणार. कोणाकोणाचं झाला लगीन आणि कोणाकोणाचं नाही झालं त्यांनी लिस्ट पाठवा माझ्या लाईव्हवर, मग करूया कोणाकोणाची लग्न सगळ्यांची. सध्या माझ्याकडे तास सोपवलेला असं लग्न बघूसाठी लोकांची सगळ्यांचीच. सचिन दादा हसत. संतोष दादा म्हणतात ज्याला सोन्याचा भाव किती झालो असा कोणीतरी चोरली असत. हा सध्या मग वाटतं हळूच गपचूप ठेवतले आणि बिग बॉस सरला की घेऊन जातले आणि त्याच ह्याच्यात मंगळसूत्र करून एखाद्याच्या गळ्यात घालतलेत. बरोबर मा? कदाचित असत असत प्लॅन असत असतो लोकांचा तरी. सर नाही बिग बॉसची ट्रॉफी गावली तर आपण ही चावीज घेऊन काहीतरी याच्यात न करूया. अप्सरा त्यानंतर बघ ना ड्युटी ऑफला 8ला होते तरी 9-10 पर्यंत थांबवतात. मास्तरा वर्तन फिरवायचं ना. बापरे,
बघा हा अप्सराताई, मी या कोकणातला असे म्हणून म्हाका सांगतं की मास्तरा वरसून फिरवची नारळ कसं फिरवचं तो माका पण नाही माहिती हा. नाही बाबा. मास्तर तुमचं माका पकडून घेऊन जायचो अप्सराताई. प्लीज डबल टॅप करा मंडळी, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा. अप्सरा इथं कवा आली? अप्सरा इथं कवा आली म्हणजे काय दादा? या अप्सरा ताई आहेत. अप्सरा आली. विजय गवारी, हाय विजय दादा, नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलला. कुठून बोलताय विजय दादा? संतोष दादा म्हणते माझी कमेंट, तुमची कमेंट कुठे गेली? चल वहिनी, आता मी अभ्यास करतोय, नाहीतर मम्मी माका फटके घालतली. होय मा? एक मम्मी माका सोडल्यानंतर मी जम्मूक येईन. वहिनी मम्मीन माका सोडल्यानंतर मी माझ्या वहिनी बरोबर लाईव्ह वर बोलान. होय माझं यश. संतोष दादांची कमेंट काय असा बघते हा. माझं तर पण झालं आणि माझ्या मुलाचं पण झालो बाबा. असा बाबा लगीन ढिंचांग डिचांग. अरे वा, तुमचं पण झालं आणि तुमच्या मुलाचं पण झालं. भारी संतोष दादा, आता तुम्ही आजोबा होणार. सचिन दादा हसतात. विजय दादा म्हणतात पुण्यावरून आहात का विजय दादा? स्वागत आहे. अमोल दादा म्हणतात वहिनी पिंजरा फिल्म सॉन्ग म्हणा. पिंजरा मधला कुठला आहे? जितेश दादा म्हणतात, जितेश दादा छान बोला. इथं आहे ते बघा, या ताई आहेत अप्सरा ताई, पोलीस कॉन्स्टेबल आहेत त्या. सांगू का? शिवाजी पाटील म्हणतायत हाय. शिवाजी दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. प्लीज डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. बॅड कमेंट करणे का नाही? मी फक्त स्क्रीनशॉट सकट मी ह्या घेते आणि पाठवते, मग तुम्हाला उगाचा त्रास होईल, त्यामुळे प्लीज छान कमेंट करा. संतोष दादा आजोबा तर माझ्या बानोच्याच मला आधीच बनवला आहे. भाच्यानो, ओके. आगीची मशाल घेऊन हाती, ओके. आगीची मशाल घेऊन हाती, किर किर किर. नाही दादा, पूर्ण मला ते पाठवेल. जितेश दादा म्हणतायत तुम्ही कुठे राहता ताई? जितेश दादा, मी राहते कोकणात, सिंधुदुर्ग जिल्ह्यात. कोकणात राहते, सिंधुदुर्ग जिल्ह्यात. तुम्ही कुठे राहता नक्की सांगा. दादा मी पुढच्या लाईव्हला नक्की म्हणेन हे सॉन्ग. चला लवकरात लवकर जॉईन व्हा, नाहीतर आता मी लाईव्ह संपवते थोडंसं काम असल्यामुळे. सोमनाथ दादा म्हणतायत हाय. सोमनाथ दादा नमस्कार, स्वागत आहे. अमोल दादा म्हणतात दुनियादारी. दुनियादारी में हंसी मेरी जिंदगी, ऐसा क्या हुआ रे, ऐसा क्यों हुआ रे. मी रोशन बजानकरला सपोर्ट करतो ताई. ओके. जितेश दादा म्हणतायत मी रोशन बजानकरला सपोर्ट करता का? रोशन दादा खरंच खूप छान आहेत ते, मला माझ्या मिस्टरांना पण ते खूप आवडतात. गणेश दादा, अप्सरा म्हणते आवशीच्या गोवास बोल रे गणेश.
बघा या कॉन्स्टेबल ताई आहेत, उगाच काय बोललात तर बघा काय करतायत त्या. सोमनाथ दादा शिर्डीला कधी येणार? सोमनाथ दादा येणार आहे सुट्टी पडली की. संतोष दादा माझ्या मुलाचे तर लग्न आता डिसेंबर मध्ये झालं. हो का संतोष दादा? तुम्ही आम्हाला बोलवलं नाही डिसेंबर मध्ये लग्नाला. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला, प्लीज डबल टॅप करा. ती शांत तर 10-11 वर्षाची असेल. कोण ती? आपली ओळख आता झाली. ओके दादा, ओके. प्रथमेश दादा म्हणताय ताई माझी कमेंट वाचत नाही. कुठे आली दादा तुमची कमेंट? बघितलीच नाही मी. ओके गणेश जरा चांगलं बोल, माझ्या बहिणीला त्रास दिला तर चालणार नाही. गणेश तुझ्या घरात घुसून मारीन. मारा मारा. अजून कोणाची? सदाशिव दादा म्हणतायत काश्मीरमध्ये थंडी खूप आहे. हो दादा खूप थंडी आहे काश्मीरला. सागर परत कधी येणार आहेस? कुठे सुट्टीला का? सुट्टीला आता मे महिन्यात. सदाशिव दादा म्हणतात लाईक डन, यू व्हेरी नाईस लुकिंग यू. थँक्यू सो मच सदाशिव दादा. चॅनलला जॉईन व्हा, पटापटा डबल टॅप करा. आता मी लाईव्ह उद्या दुपारी येणार आहे. संतोष ती पण दुबईला असते. ओके दुबईला असते का? वाव दुबई फिरताय मस्त. तर मंडळी आता मी लाईव्ह संपवते. उद्या दुपारी 1 वाजता, 1 वाजता नाही कदाचित मी उद्या लवकर घेईन. 11च्या टायमिंगला मी नक्की उद्या घेईन लाईव्ह. कारण मला 1:30 वाजता माझी मुलगी उद्या शाळेतून येणार ना, टायमिंग बदललाय. मी नाही गेलो कधी दुबईला. जाल हो दादा, तुम्ही पण जाल बघा. सगळं जग फिरून या तुम्ही. तर उद्या लवकरात लवकर लाईव्ह घ्यायचा प्रयत्न असेल. उशिरा नाही घेणार उद्या, त्यामुळे लवकरात लवकर उद्या पण जॉईन व्हा. तर मंडळी बाय बाय, काळजी घ्या सर्वांनी. टेक केअर, गुड नाईट, स्वीट ड्रीम. बाय संतोष दादा, सदाशिव दादा, सागर दादा, प्रथमेश दादा, सदाशिव दादा. बाय बाय, टेक केअर.